Audio Jungle. Music. ओके, तर नमस्कार जय महाराष्ट्र भावनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन खतरनाक विषयात व्हिडिओमध्ये. तर भावनो, आता जशा पद्धतीचं तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितलेला आहे आपला, सेम अशा पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल, खूप सोपा असणार आहे. व्हिडिओला फक्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की इथं रोजच आपण अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. त्याची नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि भाऊ आता बघा, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या दोन प्रीसेटची गरज पडणार आहे. दोन्ही प्रीसेट तुम्हाला आपल्या आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही आपल्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. सोबतच भाऊ व्हिडिओमध्ये लागणारे मटेरियल ते काय असणार आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर भेटून जाईल. तिथून जस्ट तुम्हाला डाउनलोड वगैरे करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ आपण अलाइट मधून बनवणार आहे. आणि जर का अलाइट मोशन नसेल तर टेलिग्रामवर जायचं आहे, पिन करून ठेवलेलं आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा, आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला बीटमार्कला ओपन करायचं आहे भाऊ, ठीक आहे. आता ज्यावेळेस तुम्ही बीटमार्कला ओपन कराल त्यावेळेस बघू शकता या ठिकाणी मी अशा पद्धतीचे तुम्हाला काय ॲड करून दिलेले असणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी ग्रुप 2 असणार आहे, त्यामध्ये 3 इमेजेस अशा पद्धतीचे असणार आहेत भाऊ, ठीक आहे. पुढे अशा पद्धतीचे काही बीट असणार आहे आणि या ठिकाणी एक ग्रुप असणार आहे आणि ग्रुपच्या नंतर आपले असे इमेजेस असणार आहे. ओके, तर आता तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जर इमेजेस नको असेल, चेंज करून घ्यायचे असेल तर ते मी तुम्हाला पुढे सांगतोच कशा पद्धतीने चेंज करायचे. त्याआधी भावनो, या ठिकाणी जितके तुम्हाला बीट दिसत असेल त्या सर्व बीट जागी आपल्याला इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी प्लसवरती क्लिक करून करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. जे इमेज वापरत असेल तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. आता इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर पुढच्या बीटवर यायचं आहे भावनो, ठीक आहे. आपल्याला या ठिकाणी पुढच्या बीटवर यायचं आहे. कधीतरी तुमच्या अशा पद्धतीचं होऊन जाईल. जर अशा पद्धतीचं आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी 2 बाण दिसत नाही. आता आलं म्हणून जे सांगतो, तर अशा वेळेस आपल्याला अशा पद्धतीने बीटवर यायचं आहे आणि इथं अशा पद्धतीने लॉंग प्रेस धरून ठेवायचं आहे भाऊ, ठीक आहे. या इमेजमध्ये अशा पद्धतीने तुम्ही धरल्याच्या नंतर तो ॲटोमॅटिकली अशा पद्धतीने होऊन जाईल. ओके, तर तुमच्यासोबत असं कधी झालं असेल म्हणून मी सांगितलं. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या बीटवर यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट इथून अशा पद्धतीने कट करून टाकायचं आहे भाऊ. आणि कट केल्याच्या नंतर पुन्हा प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. पुन्हा दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. बाणवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व लास्टपर्यंत इमेजेस बीटनुसार ॲड करून घ्यायचे आहे भाऊ, ठीक आहे. तर चला, या ठिकाणी आता मी सुरुवातीला ते इमेजेस ॲड करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी 12.12 सेकंदापर्यंत आपण इमेजेस ॲड केल्याच्या नंतर अशा पद्धतीचे आपले या ठिकाणी 2 इमेजेस येऊन जाईल भाऊ, ठीक आहे. जर आता या ठिकाणचे इमेजेस तुम्हाला चेंज करून घ्यायचं असेल तर ते आपण पुढे पाहणारच आहोत, त्यामध्ये तर काही विषय नाही. ओके, त्याआधी तुम्हाला पुढे यायचं आहे. पुढेच म्हणजे आता इथून डायरेक्ट आपल्याला 26 सेकंदापर्यंत यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करायचं आहे. सेम पद्धतीने आता इथून तुम्हाला पुढे अशाच पद्धतीने लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण पूर्ण लास्टपर्यंत इमेजेस वगैरे पाहून जे काय असणार आहे ते आपण ॲड करून घेतलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर आता मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की या ठिकाणी आपण इमेजेस कसे चेंज करून घेणार आहोत, ठीक आहे. त्यासाठी जस्ट आपल्याला खाली जे ग्रुप दिला असणार आहे त्या ग्रुपवरती एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. नंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. ओके, आता एडिट ग्रुपमध्ये तुम्हाला 3 इमेजेस भेटून जाईल भाऊ. आता इमेज या ठिकाणी चेंज करण्यासाठी तुमचा स्वतःचा किंवा दुसरा कुठल्या मॉडेलचा इमेज वापरण्यासाठी जस्ट या इमेजमध्ये क्लिक करून कलर आणि फिलमध्ये क्लिक करायचं आहे. नंतर या नावावरती एक वेळेस अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला जे फोटो हवा आहे तर तो फोटो आपल्याला इथून अशा पद्धतीने एक घेऊन टाकायचा आहे, ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मी हवाला घेतो. त्यानंतर वरी आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता आपला इमेज या ठिकाणी चेंज झाला असेल. बस अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं, या ठिकाणी सर्व इमेजेस ॲड करून घेऊन टाकायचे आहेत, ठीक आहे. तिन्ही पण या ठिकाणचे चेंज करून घ्यायचे आहे. ओके, तर या ठिकाणी आता मी हाच राहू देतो. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊन टाकायचे. त्यानंतर आपल्याला बॅक बटनाचा वापर करून बॅक घेऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर म्हणून आता आपल्याला पुढे जायचं आहे. ओके, पुढे बघू शकता या ठिकाणी पण आपल्या 2 इमेजेस असणार आहे, ठीक आहे. चेंज करून घ्यायची प्रोसेस सेम असणार आहे भाऊ. या ठिकाणी
ग्रुपवर क्लिक करून एडिट ग्रुपवरती क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला जे इमेज हवा आहे या ठिकाणी तो इमेजेस आपल्याला कलर अँड फिलमध्ये जाऊन चेंज करून दोन्ही जागी आपल्याला तो आता एकच इमेज ॲड करून घ्यायचा आहे जे काय तुम्हाला हवा असेल. फॉर एक्झाम्पल मी हवाला ॲड करून प्लसवरती क्लिक करतो. बघू शकता आपला इमेज या ठिकाणी चेंज झाले असेल. तर अशाच पद्धतीने आपण पुन्हा एक वेळेस तो इमेजेस ॲड करून घेऊया. ओके, अशा पद्धतीने इमेजेस आता ॲड करून घेतल्याच्यानंतर आपल्याला इथून जे बॅक येऊन जायचं आहे. आता बॅक आल्याच्यानंतर या ठिकाणी थोडी एक प्रोसेस असणार आहे म्हणून ठीक आहे. इथे येऊन जायचं आहे बरोबर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने 14-17पर्यंत. इथं आल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी वरी जे तुम्हाला एक्सपोर्टचं बटन दिलेलं आहे म्हणून ठीक आहे. सॉरी, या ठिकाणी मी बॅक येऊन गेलो पूर्णपणे. इथं येऊन जायचं आहे आणि इथं आल्याच्यानंतर आपल्याला पुन्हा 14 सेकंदापाशी जायचं आहे. आपण इथं होतो. ओके, इथं आल्याच्यानंतर वरी तुम्हाला जे एक्सपोर्टचं बटन दिलं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्रिएट फ्रॉम ॲज PNGवरती टिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहून बघू शकता आपला जे काही इमेज असणार आहे तो या ठिकाणी अशा पद्धतीने सेव्ह होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर सेव्हवरती एक वेळेस क्लिक करायचं आहे आणि आता इतकं झाल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, खाली यायचं आहे भाऊ. ठीक आहे, या ठिकाणी हे जे ग्रुप असणार आहे तो ग्रुप आपण अशा पद्धतीने लॉंग प्रेस धरायचा आहे आणि सर्वात वरी म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपला जे इमेजेस होता तिथपर्यंत आपण ठेवून घेऊया. ठीक आहे, हा जो ग्रुप असणार आहे तुम्ही या ठिकाणी सर्वात वरी जरी घेऊन घेतला तरी काही विषय नाही. त्यानंतर बरोबर इथे यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर अशा पद्धतीने सेम तुम्हाला खाली जायचं आहे. खाली या ठिकाणी जे इमेज असणार आहे ठीक आहे, अशा पद्धतीने तो इमेज सिलेक्ट करायचा आहे. इथपर्यंत येऊन अशा पद्धतीने इमेजेसला वाढून घ्यायचं आहे म्हणून ठीक आहे. वाढून घेतल्याच्यानंतर या ठिकाणी जे काही मधातला ऑप्शन आहे तिथून अशा पद्धतीने हा इमेज कट करून घ्यायचा आहे. ओके, त्यानंतर हे जे इमेज असणार आहे या ग्रुपच्या खालच्या बाजूला घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला कलर अँड लाईटचा ऑप्शन भेटेल, इथं क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला सॅच्युरेशन वॉपचा एक इफेक्ट भेटेल. ठीक आहे, याला तुम्हाला अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. इथून स्टँडिंग सेटिंग घ्यायची आहे. जे सॅच्युरेशन असणार आहे पूर्णपणे अशा पद्धतीने कमी करून घ्यायचं आहे म्हणून ठीक आहे. आता कमी केल्याच्यानंतर आता तुम्ही इथे येऊन जायचं आहे आता आपल्याला आणि आता इथून आपल्याला क्रिएट फ्रॉम ॲज PNGवर क्लिक करून या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या अधिकत एक प्रोसेस मी तुम्हाला सांगितली होती ती चुकीची होती आपली. ओके, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचं आहे आणि इथून क्लोज करायचं आहे. आता पुन्हा प्लसवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे. जे काय आता आपण इमेजेस घेणार आहोत भावनो ठीक आहे, एक्सपोर्ट केला तो ॲड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, ॲड केल्याच्यानंतर आपल्याला पुढच्या बीटवर यायचं आहे. पुढच्या बीटवर आल्याच्यानंतर या इमेजेसला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ओके, आता इमेजेसला अशा पद्धतीने वाढून घेतल्याच्यानंतर जस्ट या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्मवर क्लिक करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी एक्स आणि वाय तुम्हाला भेटेल तर आपल्याला वायला सिलेक्ट करायचं आहे. इमेजेसला अशा पद्धतीने थोडंसं लहान करायचं आहे म्हणजे आपली या ठिकाणचे बघू शकता इमेजेस या ठिकाणी दिसायला लागून जाईल. त्यानंतर 3 नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. इमेज पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला वाढून घ्यायचं आहे म्हणून ठीक आहे. ओके, इतकं केल्याच्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. बघू शकता आता आपली या ठिकाणी खूप भारी झालेलंच असणार आहे म्हणून ठीक आहे अशा पद्धतीने. ओके, या ठिकाणी खूप खतरनाक झालंच आहे. त्यानंतर आता आपल्याला इथून बॅक यायचं आहे. जे काही सेकीपॅक आता मी तुम्हाला दिलं असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. ओके, तर सेकीपॅकमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी जे सुरुवातीचा इमेज असणार आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी 2 बॉक्स बनलेले आहेत म्हणून ठीक आहे, याच्यावर एक वेळेस आता क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सेव्ह प्रेसेटचं ऑप्शन 3 नंबरला भेटेल, इथे क्लिक करायचं आहे. रिनेम नाववरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता आपल्याला या ठिकाणी तुम्हाला जे नाव द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. ओके, तर या ठिकाणी तर इथे तुम्ही काही पण देऊ शकता. मी या ठिकाणी SP देतो. ओके, त्यावरती डनवरती क्लिक करायचं आहे. ओके, इथं इतकं डनवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे यायचं आहे. हे जे 2 नंबरचा इमेज असेल याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करायचं आहे. ओके, आता कॉपी इफेक्ट केला त्यानंतर आता या ठिकाणी यावरचे जितके काय रेक्टँगल वगैरे असणार आहे ते सर्व सिलेक्ट करायचे आहे. सर्व एकच वेळेस सिलेक्ट करण्यासाठी याच ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट ऑल लेअर करायचं आहे. हे 2 खालचे इमेज सोडून द्यायचे. पुन्हा त्याच ऑप्शनवर क्लिक करून आता इथून कॉपी 9 लेअर करून घ्यायचे. ओके, आता इतकं सर्व काम झालं आपलं तर या ठिकाणी सेकीपॅकचं पूर्ण काम झालं. इथून बॅक यायचं आहे. बीट मार्कला ओपन करायचं आहे म्हणून ठीक आहे. आता बीट मार्कमध्ये आल्याच्यानंतर पुन्हा त्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक वेळेस अशा पद्धतीने आपल्याला इथं पेस्ट 9 लेयर्स. ओके, अशा पद्धतीने केल्याच्यानंतर बघू शकता आपले जे काय असणार आहे या ठिकाणी HDRचा इफेक्ट लागून जाईल. या ठिकाणी बघू शकता माझं SB टेटस एडिटर माझं नाव आलं. ओके, तर तुम्हाला तुमचं चॅनलचं नाव जर या ठिकाणी द्यायचं असेल तर या ठिकाणी माझ्या चॅनलचं नाव आलं. तुमच्या चॅनलचं नाव द्यायचं असेल SB टेटस एडिटर सर्वात वरी क्लिक करून एडिट टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून कट करायचं आहे आणि इथून जे का तुम्हाला तुमच्या चॅनलचं वगैरे नाव असेल ते पाहून तुम्हाला इथून देऊन टाकायचं. काही पण असो तुमचं या ठिकाणी मी पुन्हा SB टेटस एडिटर लिहतो. तुम्हाला काही पण या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. ओके, त्यानंतर इथून आपल्याला राईटवरती क्लिक करायचं आहे. वरी बघू शकता राईटवरती क्लिक केल्याच्यानंतर आपली या ठिकाणी चेंज होऊन जाईल. ओके,
त्यानंतर आता राहिला प्रश्न इमेजेसला इफेक्ट पेस्ट करण्याचा. तर जे काय सुरुवातीचे या ठिकाणची इमेजेस असणार आहे भावनो, ठीक आहे. तर या इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करण्यासाठी या ठिकाणी इमेजवरती क्लिक करायचं आहे. प्रिसेटचं ऑप्शन असणार आहे इथं. प्रिसेटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके, प्रिसेटवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी SB सर्वात वरी आपण आता जे काय अप्लाय केलं या ठिकाणी प्रिसेट सेव्ह केली, याच्यावर क्लिक करायचं आहे. वरी अप्लायचं बटन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे म्हणून, ठीक आहे. तर आपलं या ठिकाणी इमेज जे काय असणार आहे ना ते अप्लाय होऊन जाईल. तर सॉरी, या ठिकाणी आपला इमेजेस मी लांब झाला होता. ओके, तर अशा पद्धतीने या ठिकाणी अप्लायवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता आपला जे काय या ठिकाणी इमेज असणार आहे त्याला हा जी इफेक्ट असणार आहे तो अप्लाय होऊन जाईल. पुन्हा आपल्याला पुढे यायचं आहे, या इमेजवरती क्लिक करायचं आहे, प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे, SBवरती क्लिक करायचं आहे, अप्लायवरती क्लिक करायचं आहे. ओके, अशा पद्धतीने आपली या ठिकाणी सर्व इमेजेस व्यवस्थित होऊन जाईल म्हणून बघू शकता. अशा पद्धतीने आपली या ठिकाणी खूप भारी अशा पद्धतीने आपले दिसून जाईल. ओके, आता अशाच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, सर्व इमेजेसला या ठिकाणी प्रिसेट अप्लाय करून घ्यायचे आहे म्हणून, ठीक आहे. बघू शकता अशा पद्धतीने. तर या ठिकाणचे इथून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीचे जे काही इमेजेस असणार आहे भावनो इथपर्यंत आपल्याला 11 सेकंदापर्यंत, तर इथपर्यंत सर्व इमेजेसला अशा पद्धतीने हे जे प्रिसेट असणार आहे अप्लाय करून घ्यायचे आहे. ओके, आता इतकं केल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. ओके, तर इथं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी यायचं आहे, म्हणजे इथून आपण इमेजेस आता ॲड करण्यासाठी सुरुवात केली होती. तर सुरुवातीचे या ठिकाणी 4 इमेजेस असणार आहे, यांना तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट, ठीक आहे. इतकं करून घ्यायचं आहे. पुन्हा पुढच्या इमेजवरती जाऊन पेस्ट इफेक्ट. ओके, अशा पद्धतीने सुरुवातीचे ह्या 4 इमेजेसला तुम्हाला काय करायचं आहे, हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो, ठीक आहे. तर या ठिकाणी मी पेस्ट करून घेतलं 4 इमेजेसला. त्यानंतर आपल्याला या ठिकाणचे थोडे इमेजेस असणार आहे ना ते इथून सोडून द्यायचं आहे. ओके, तर तुम्ही या ठिकाणी 5 इमेजेसला पेस्ट करू शकता, काही विषय नाही. इतकं केल्याच्यानंतर आता ही खूप फास्ट बीट असणार आहे आपल्याला, तर इथून तुम्ही सोडूनच द्या. त्यानंतर 28 सेकंदाच्या पुढचे जितके पण आपले इमेजेस असणार आहे त्या सर्व इमेजेसला अशा पद्धतीने तुम्ही लास्टपर्यंत हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे भावनो, ठीक आहे. आता इतकं सर्व इमेजेसला पेस्ट करून झाल्याच्या नंतर आता हे जे आपल्याला व्हिडिओ असणार आहे ते सेव्ह करायचं आहे. त्यासाठी करायचं काय भावनो, इथून आपल्याला सेव्ह करण्यासाठी जस्ट आपल्याला बॅक येऊन 3 डॉटवरती एक क्लिक करायचं आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. इथून तुम्हाला व्हिडिओची साईज जे काय असणार आहे ते सिलेक्ट करायचे आहे 720, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ तुमच्या फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता. आवडला असं लाईक झालंच पाहिजे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.